तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशाप्रकारे तुम्ही एलिमेंट्स ॲप आहे ते इन्स्टॉल करू शकता, त्यानंतर त्यावर अकाउंट कशाप्रकारे काढायचे, त्यानंतर ते कशाप्रकारे यूज करायचे, सोबतच मित्रांनो त्याचे काय काय फीचर्स आहे ते कशाप्रकारे तुम्ही वापर त्याचा करू शकता, सर्व काही इन्फॉर्मेशन जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपल्याला एलिमेंट्स ॲप इन्स्टॉल करण्याकरता सर्वात अगोदर जायचे आहे प्ले स्टोअरमध्ये आणि तिथे सर्च बारमध्ये टाईप करायचे आहे एलिमेंट्स. तर तुम्ही याचं स्पेलिंग पाहू शकता, मी स्क्रीनवर सुद्धा दाखवलेलं आहे. तर तुम्हाला सर्वात पहिले नंबरचं जे ॲप्स दिसेल त्याला ओपन करायचे आहे आणि इन्स्टॉल या बटनवर क्लिक करायचे आहे. इन्स्टॉलेशन प्रोसेस जी आहे ते सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, आपलं इन्स्टॉलेशन जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे ओपनचे ऑप्शन येईल, तर या ॲप्सला आपल्याला ओपन करायचे आहे. ॲप्स ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा काहीसा इंटरफेस येईल, तर तुम्हाला गेट स्टार्टेड या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे ॲप ज्या लँग्वेजमध्ये यूज करायचे आहे, जसं की हिंदी, इंग्लिश, मराठी, गुजराती किंवा इतरही 8 भाषांमध्ये हे ॲप्स आहे, तर तुम्ही ते लँग्वेज इथे सिलेक्ट करू शकता. मी इथे इंग्लिश सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा कंट्री बाय डिफॉल्ट आपल्याला इंडियामध्ये यूज करायचं आहे, तर बाय डिफॉल्ट तिथे इंडिया आलेला आहे. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो एंटर करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तर तो OTP इथे इन्सर्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनवर क्लिक करायची आहे. तर मित्रांनो, OTP इन्सर्ट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा ऑप्शन येईल, जिथे तुम्ही इथे ज्याप्रमाणे आपण व्हॉट्सअपचा DP सेट करतो त्याचप्रमाणे तुम्ही इथे DP देखील सेट करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं फर्स्ट नेम, इथे लास्ट नेम, तुम्हाला एक पासवर्ड जनरेट करायचा आहे आणि इथे तुम्हाला परत तोच जो पासवर्ड तुम्ही एंटर केलेला आहे तो रिटाईप करायचा आहे. चला आता मी फटाफट इन्फॉर्मेशन जी आहे ते फिलअप करतो. सर्व काही इन्फॉर्मेशन फिलअप केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची जी स्क्रीन आहे ती वेलकम स्क्रीन येईल आणि त्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला एक एलिमेंट्सचा जो मेसेज आहे एलिमेंट्स टीमकडून तो आलेला पाहायला मिळेल. यामध्ये काही लिहिलेलं आहे की काही इश्यूज असेल, काही तुम्ही असेल, त्याचप्रमाणे तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर त्याचं इन्फॉर्मेशन देऊ शकता किंवा जर तुम्हाला हे ॲप्स कोणाशी शेअर करायचं असेल तर अँड्रॉइड स्टोअरकरिता हे लिंक आहे आणि iOS करिता अशा प्रकारचे लिंक आहे जे तुम्ही शेअर करू शकता तुमच्या मित्रांसोबत. त्यानंतर मित्रांनो, इथे जे काही मेनू बार दिलेले आहे, जसे की हब, सोशल, चॅट, सेटिंग, अलर्ट्स. तर हबवर गेल्यानंतर हब याकरता दिलेले आहे मित्रांनो, की इथे सर्व प्रकारच्या ज्या न्यूज आहेत त्या तुम्ही पाहू शकता. जसे की तुम्हाला शॉपिंग रिलेटेड काही शॉपिंग करायची असेल तर तुम्ही या शॉपिंगच्या टॅबवर क्लिक करू शकता. त्यानंतर हेल्थ अँड लाईफस्टाईल रिलेटेड काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये क्लिक करू शकता. त्यानंतर फॅशन, डू इट सेल्फ, स्पोर्ट, न्यूज, गेम, जर तुम्हाला कुठल्या प्रकारचे गेम्स पाहिजे असतील नवीन तर यामध्ये तुम्हाला ते लेटेस्ट 1 by 1 येतच जाईल मित्रांनो. त्यानंतर बॉलिवूड रिलेटेड काही न्यूज बघायच्या असेल तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे टॅब्स आहे मित्रांनो ते या हब सेक्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. जसे की मला इंडियन स्पोर्ट रिलेटेड न्यूज बघायचे आहे तर मी स्पोर्टमध्ये जाईल आणि इंडियन स्पोर्ट न्यूज या बटनवर क्लिक करेल. त्यानंतर तुम्हाला ब्राउज अशा प्रकारचं ऑप्शन येईल, तर त्या ब्राउजवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या इंटरनेट स्पीडनुसार तुमची जी न्यूज आहे ते लोडिंग होऊन जाईल. जसे की तुम्ही इथे पाहू शकता की इथे स्पोर्ट रिलेटेड ज्या न्यूज आहे ते आलेल्या आहेत. जर तुम्ही मराठी किंवा हिंदी युजर्स असाल तर तुम्हाला हिंदी किंवा मराठीच्या लँग्वेजमध्ये दिसेल. तुम्ही इंग्लिशमध्ये जर तुम्ही ॲप्स यूज करत असाल तर तुम्हाला इंग्लिशमध्ये दिसेल. त्यानंतर मित्रांनो, सेकंड नंबरची जे टॅब आहे ती आहे सोशल. तर इथे तुम्हाला तुमचे जे पोस्ट आहे, ज्याप्रमाणे आपण फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पोस्ट करतो त्याचप्रमाणे तुम्ही इथे प्लसच्या साईनवर क्लिक करून जी पोस्ट तुम्हाला अपलोड करायची आहे, जसे की तुम्हाला इथं फोटो अपलोड करायचा आहे तर फोटो, जर तुम्हाला काही मेसेज अपलोड करायचा असेल ग्रेट ॲप, तर मी एक मेसेज पोस्ट करत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मेसेज देखील पोस्ट करू शकता. तर बघा, अंकुश कोंडेकर ग्रेट ॲप अशा प्रकारचा जो मेसेज आहे तो पोस्ट झालेला आहे. त्यानंतर तर मित्रांनो, डिस्कॉर्डमध्ये तुमच्यासमोर जे काही तुमचे काही फ्रेंड्स असतील किंवा काही फॉलोअर्स असतील किंवा ज्यांनी आता काही पोस्ट जे आहे त्या पब्लिकली शेअर केलेल्या असेल तर त्या सर्व पोस्ट ज्या आहेत तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही इथे लाईक, कमेंट आणि शेअरसुद्धा करू शकता मित्रांनो. त्यानंतर थर्ड नंबरचं जे ऑप्शन आहे ते आहे चॅटिंगचं. तर चॅटिंगचं मित्रांनो, यानंतर तुम्हाला इथं प्लसचं जे साईन आहे ते दिसेल. जे फ्रेंड्स तुमच्या फ्रेंड लिस्टमध्ये ॲड आहे, माझ्या फ्रेंड लिस्टमध्ये माझं सध्या नवीन अकाउंट असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे इथं फ्रेंड जे आहे ते दिसत नाही आहे. त्यामुळे इथे जे फ्रेंड्स आपल्याला ॲड आहे किंवा जे फ्रेंड्स तुमच्याशी कनेक्टेड आहे ते सर्व लिस्ट इथे दिसेल. त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चॅटिंग देखील करू शकता. सोबतच मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्या व्यक्तीला कॉल करायचा असेल तर तुम्ही इथे पाहू शकता किंवा कुठल्या व्यक्तीला तुम्हाला सर्च करायचं असेल तर तुम्हाला इथं वर एक सर्च बारचं ऑप्शन आहे. इथे तुम्ही त्या व्यक्तीच्या नावाने तिथे सर्च करू शकता
त्यानंतर कोणाला तुम्हाला कॉल करायचा असेल, परंतु मित्रांनो माझ्या फ्रेंड लिस्टमध्ये कुठल्याही प्रकारचे आता नवीन अकाउंट असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा फ्रेंड नसल्यामुळे कुठलाही इथे फ्रेंड लिस्टमध्ये नाव दिसत नाही आहे. जर तुमच्या त्यानंतर तुम्ही फ्रेंड्स बनवल्यानंतर तुमचे जे कॉल्स आहे ते तुम्ही इथे डायरेक्टली व्हिडिओ कॉलिंगसुद्धा यामधून करू शकाल, ऑडिओ कॉलिंगसुद्धा यामधून करू शकाल. तर त्यानंतर अलर्ट्स आहे, जसे की कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन, कुठल्या प्रकारची फ्रेंड रिक्वेस्ट आली असेल, तुमच्या अकाउंटशी काही ॲक्टिव्हिटीज असेल तर त्या इथे पाहायला मिळेल, रिक्वेस्ट असेल तर त्या इथे पाहायला मिळेल. आणि लास्ट जे आहे ते सेटिंग आहे. तर यामध्ये तुम्ही तुमचे प्रोफाईल नेम, अकाउंट सेटिंग, प्रायव्हसी, नोटिफिकेशन, चॅट मीडिया किंवा इतरही जे काही सेटिंग्स आहे किंवा तुम्हाला काही फीडबॅक द्यायचा असेल तो देखील तुम्ही इथे देऊ शकता. तर मित्रांनो अशा प्रकारचे हे ॲप्स आहे जे की तुम्ही यूज करू शकता आणि फुल्ली मेड इन इंडिया आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तो तुम्हाला कशा प्रकारे वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. सोबतच मित्रांनो जर तुम्हाला काही अडचणी येत असतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळू शकता. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि टेक्निकल टिप्स ते देखील तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत देखील ही माहिती जास्तीत जास्त पोहोचेल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.